ख खडू, ग गणपती, घ घर, न च चहा, छ छत्री, ज जहाज, झ झबला, न ट टमाटर, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दवात, ध धनुष्य, न नळ, प पतंग, फ फणस, ब बदक, भ भटजी, म मगर, य यज्ञ, र रथ, ल लसूण, व वजन, श शामरुक, ष षटकोन, स ससा, ह हरिण, ळ बाळ, श क्षत्रिय, ज्ञ. नॅनी. Thank you for watching.